यंदाचो मान्सून इलो हा आपल्या कोकणात सिंधुदुर्गात इलेलो असा आणि मस्तपैकी आज रात्री कुर्ले गावतलेत असं माका वाटतं। आणि ह्या समोरचा खळा असा ना, या खळ्यात आमच्या कुर्ले येतात। आणि कुर्ले का येतात ह्या कारण मी तुमका सांगतोय। कारण दरवर्षी आम्ही नाही म्हटलं तरी 20 एक कुर्ले हैसर घराच्या बाजूक पकडतो आणि त्याच्या मागे पण एक कारण असतात। आम्ही तुमका शेवटला सांगेन व्हिडिओत, नाहीतर तुम्ही म्हणशाल की ह्यो व्हाळातले कुर्ले आणून घराकडे सोडता, तर तो विषय नाही हा। तर आमच्या घराकडे पण येतात कुर्ले। आम्ही तुमका बोललेलो की आमच्या घराकडे कुर्ले येतात, तर ही बघा पहिली कुर्ली। हे कुमरे ही बघ, हैती बघ मोठी या पिशवी द्या माझ्याकडे। आई बाडली आण, पकडतला कसं ती का काटीन बाहेर काढती का। तर पहिली बोनी झालेली असा ही बघा, ही आमची घराची पायरी, दरवाजा आणि हे हैसर कुर्ले। आणि हे कशा घेतात आम्ही तुमका सांगतोय। हे पोरकारी ना रे, पोरकारी ना पाणी घे की पकडते का डायरेक्ट आता, नाही तर पुढे जातली। असे डेंगे वर करता एकदम हळूहळू सावकाश पकड। हे पहिले कुर्ले जरा एकदम रागिष्ट असतात। पिल्ला बघा किती आहेत ती, थांब ही बघा पिल्ला बघा किती आहेत। आता पिल्ला काढूक बाहेर पडतात। पिल्ला आहे सोड खाली कर, बस जास्त नको पाणी आई। पिल्ला होती रे, सोडून दे, खाली करा ती पिल्ला। ती काय विषय होता, ही आता जी पिल्ला सगळी ऐसर पडतात ना, किंवा आम्ही जे व्हाळात कुर्ले धरून आणतो, तर ते नंतरच्या वेळी काहीतरी जाऊन राहतात आणि मग ते असे बाहेर पडतात। ओके ना, क्लीन झाली ना। तर ही पिल्ला आम्ही सगळे ह्या काढलं। तर पाणी आहे असं होते सोडून दे, जर पिशवीत धर किती बाटलीतच ठेवूया। पहिली कुर्ली अकाउंटला जमा झाली आहे। आता अजून बघतो घराच्या बाहेर काही भेटतात काय। खया अरे ही बघ, तर ही आमच्या खळ्यात कुर्ली इली या। तुमका मी बोललेलं आहे की कुर्ले खया। अरे ही बघ कुमऱ्या लवकर आहे, कुमऱ्या होती का पकड, बॅटरी दे आई होती बॅटरी थंयच ठेव, लवकर ये पकड का पकड। हा टाक उतूर। मगाची एक आम्ही रश्यासाठी ठेवली, आता ही एक गावली या। ही पण पोरकारीने तसं आणि हैसर खाया ती गाडीच्या पाठी खया। हे बघ अकडे चालली आहे। पकडी का सोडणं मत चालेल को, मारू नको फक्त तिका। हा चला 2 गावले। आता पावसाची सर मस्तपैकी पडता बाहेर, म्हणून आता आम्ही बाहेर पडलो। आता येतले बाहेर कुर्ले, इकडच्या धा हे ना बघू कवे पायरीच्या धारेन। पायरीच्या धारेन कुर्ले गावतले। ही बघ कुमऱ्या, पकडती का सॉलिड 3 गावले डायरेक्ट विदाउट कट। हैसर काही इले नाही ना घरात, नाही तर आई शपथ रात्री झोपाक नाही देऊचे। थांबा एकत्रच राहू, जाऊ नको खय। अकडच्या बाजून बघतोय मी। हे आमच्या इथं असे ना चिरे लावलो आम्ही, तर त्या चिऱ्याच्या फटीतनी जाऊन राहतात आणि मग नंतर असे बाहेर पडतात। त्या पाण्यात कुमऱ्या लक्ष टाका, नाही तर पाण्यात काहीतरी असायची कुर्ली। चांगली मोठी सर इली मस्त पैकी। आता व्हाळात नाही बेडूक
आता जर व्हाळ्यात जॉग भेटला असता ना भारी कुर्ले गावले असते. हो जाऊया, जेवण झाल्यावर जाऊया. पकडतो गावतले. तर मगाची एक कुर्ली आम्ही फ्राय केली. आता हे आता 3 गावले. आता अजून बघूया ह्या साईडने. हे आमचा दरवर्षीचाच असा. दरवर्षी आमच्याकडे असे कुर्ले गावतात. आमका व्हाळात जा फया पकडते का? पकड टाक उतर. ही आताची बारकी होती कुर्ली. तर बघा ह्यो बारको हडगू असा. हे वाले कोण खायत नाही आमच्याकडे. तर हे 4 कुर्ले गावलेत सर. आता आम्ही पाऊस पडतो तोपर्यंत जरा व्हाळ्यात जाऊन येतो. व्हाळ्यात बघूया काय भेटतं. आता पाऊस पडता मस्तपैकी म्हणून आता आम्ही चाललो परत व्हाळ्यात. जोग बसणार होतो तेवढ्यात पाऊस येलो म्हणून कुर्ले येतात म्हणून इलो बाहेर. तर 2 कुर्ले होते खळ्यात. तर आता त्याच्यासोबत अजून जरा वाईट होय रशाक म्हणून व्हाळ्यात जातो. 4 कुर्ले गावले घराकडे. आता परत येऊन जरी फिरलो ना तरी माझ्या मते 1-2 गावतीत कुर्ले. आता व्हाळ्यात बघूया काय गावतात. आता ते पाणी नसल्यामुळे ना कुर्ले सर बिळात असतात. बिळाच्या बाहेर डोक्या काढतात. गेली ना ती बघा कशी मोठी कुर्ली आहे ती बघा. पण ती आता गावतली नाही आमका, कारण तेवढं हात कोण घालतलो ना. आणि आम्ही 2 जण शिलो. सिलोक वगैरे असला असता ना गावली असती मस्तपैकी. ही बघा आम्ही मगाशी म्हणत होतो की कुर्ली बाहेर येऊ काही म्हणून. द्यायचं माझ्याकडे बॅटरी दे. पकड. थांबा काय खायचा बघ. तरी पोर करे ना कुर्ली त्याच्यामुळे तिका ना चांगली धूक हवी. म्हणजे त्याची पिल्ला पूर्ण बाहेर येऊ हवी. थांबा. बॅटरी माझ्याकडे. मोठी कुर्ली पळत होती 1 नंबर. कसला खापारा. वा तुफानी दाखव घुमऱ्या. 1 नंबर. थांबा पिशवीत टाकूया. काय पडला? बॅटरी पडली. बॅटरी राहून. आता आई घालतले शिवे. आमची बॅटरी पडली पाण्यात. आईकडनं आमका फक्त शिव्या खावचं शिल्लक. बऱ्या व्हायची बघ. गेली ती बघ. गेली. कुंबऱ्या ही बघ. पत्र्याच्या खाली माझं फोकस आहे ना. इतर फोकस ठेवायचे ना. बारकी आहे काय? बारकीवाली आहे कुठली. चलता चल. गेली. गावली नशीब. उलटी आहे. गावली. आमका वाटलेला भेटायची नाही. टाकते का अशीच. एक नंबर. ठेव बॅटरी ठेव खाली. भारीच काम केलं तुम्हाला. काटकीन उडवलं एका बाजू. आता येलो परत घराकडे.
तर आता घराच्या भोवताली परत अजून एक फेरी मारतो. होय 3-4 गावले, 3-4 ना अधिक गावले ना, त्यातली एक मोठी गावली. तू अकडनं फिर, मी अकडनं फिरतोय. कळत नाही ना काही इले. हो पण गडगडत होता जोरात. त्या होते गोदाच्या थंय होतो. आता रात्रीचे 12 वाजले, पाऊस गेलो हा. आणि अजून एक हैसर आमका कुर्ली भेटलेली असा. असंच म्हटलं फेरी मारूक जाऊया जेवल्यानंतर. ही बघा 12 नाही, किती वाजलेत? 11:30 झालेत, 11:37 झालेत. मग अशी आम्ही इलो व्हाळात ना जाऊन आणि अजून एक हैसर कुर्ली गावली. हे बघा, हे व्हाळात ना आणलेले कुर्ले. कर अकाउंटला जमा करते का? चला, ही एक अकाउंटला जमा झाली. आणि हे बघा, यो हडगो बोलतात एका. अजून एक हडगो, हडगे कंपनी. पोरकारी नसाई. जरा थांब, 2 मिनिटं थांब जरा. तू का पकडतो काय? मग कसं काय, मजेत ना? पूर्ण अगदी पोझिशन घेतलंय ना. चिप्पीला पूर्ण धुवून टाकतो. का नाही जातले होते जातील. हा चल गेली. मी पण अकाउंटला जमा. आता एवढे कुर्ले झालेत, अजून फिराया जरा.